हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल. मी आहे संस्कृती आणि आज आहे मंडे. सो आम्ही एक नवीन एक्सपिरियन्स करणार आहोत. हाय, चला आता नवीन अनुभव. काही गाडी नाही मिळाली म्हणून टेम्पो कोकणामधलं एक महत्त्वपूर्ण साधन आपण एन्जॉय करणार आहोत. सगळे बसून टेम्पो मधून आपण आपल्या पिंकीच्या घरी जाणार आहोत लोरे येथे. चला मग आता आम्ही टेम्पोत बसतो आणि तुम्हाला एक्सपिरियन्स सांगतो. टेम्पो मधून पण एक वेगळी मजा असते. आणि हे आहेत आमचे पाहुणे आणि यांचे जवळचे बंधू दोन्ही भाऊंचे. काय नाव तुमचं? आदित्य भाऊ. हे स्वतः इथं टेम्पो घेऊन आमच्यासाठी आदित्य हजर बसलेले आहे. थँक्यू सो मच. थँक्यू, धन्यवाद. आणि आम्ही एक्सपिरियन्स तुम्हाला सांगू प्रत्येकाचा की टेम्पो मध्ये आम्ही काय करणार आहोत. तुला आवडलं आम्ही आलो एवढे सगळे तर? आनंद झाला? आता घर खाली खाली होईल. सो हा आहे टेम्पोचा एक्सपिरियन्स. चला चला फटाफट, मी लास्टला. कसं वाटतंय सगळ्यांना? हे कशा बसलायत? हे आमचं लगेज. काका लडको मत, लडको मत. मोडली असते बाहेर आले असते सगळे. मोडली असते बाहेर आले असते. मी इथे जाऊन बसली असती, बरं वाटलं असतं. टेम्पोतला एक्सपिरियन्स. आणि मी उभी आहे, मस्त हवा येते, हवेशीर. असं वाटतं कुठेतरी काय बोलतात त्याला, टॉप रूफला आलो. असं मस्त एक्सपिरियन्स आहे आमचा. छान वाटतंय. तुला कसं वाटतंय? तुला कसं वाटतंय? लोऱ्यात आम्ही जात आहोत. लोऱ्यात जे पण कोकणातली माणसं आहेत, वैभववाडीतली, त्यांना माहीत असेल मोठा लोरा, त्या गावाला जातोय आम्ही. आणि तिथे आमच्या 2 बहिणी राहतात. तर एका बहिणीचा ॲनिव्हर्सरी आहे, तर आम्ही ॲनिव्हर्सरी सुद्धा सेलिब्रेशन करणार आहोत आणि मदर्स डे सुद्धा सेलिब्रेशन करणार आहोत. काकाला दिलं सांभाळायला. हां, रिलेटेड मदर्स डे आम्ही, कारण की काल आम्ही सर्व थकलेलो म्हणून नाही सेलिब्रेशन करता आलं. पण आज आम्ही करणार आहोत सेलिब्रेशन. यो यो बोला. 4 शब्द बोला. आम्ही घडमडला आलो आहे. मग गोसाई हॉटेल जवळ तिथे उतरणार. त्याच्यामध्ये नाश्ता पाणी देते काय बघणार तिकडे. जरा ऍक्टिंग करून सांगा ना. ऍक्टिंग. हो, मी काय सांगते माहिती आहे, आम्ही आता कासाड्यातून निघाला आहो. आता गडमडा गेला आहो. गडमड असून आता आम्ही चालला आहो 2 नंबर काय गोसाईचं हॉटेल आहे. काय वडापाव काय येतात ते मुंबईवाले दिले आमच्या बरोबर. मग त्यांचे काय नाश्ता चाकरमणी. हा, चाकरवाणी काय आता आमका नाश्ता देतात काय बघूयात. होय, हो, गावातले देणार ना. मुंबईतली कशी, मुंबईला आले की मुंबईची. आज आलीत ना चाकरवाणी, ही माणसं मजबूत आहेत. मग त्या लोकांनी जरा वाईट आमका नाश्ता पाणी देऊ. नाश्ता दिला की मग आम्ही आमच्या लेकीकडे जाऊ, पाहुण्यांकडे नेऊन जेऊ खाऊ. तुम्हाला 4 शब्द बोललेली हो, तुम्ही 50 शब्द बोलून झाले. सो आम्ही आलो आहोत
ह्यांच्या बंगल्यावर ह्यांच्या बंगल्यावर आलो ह्यांच्या बंगल्यावर. सो आम्ही ह्या टेम्पोनी आलो. सो बंगल्यावर आलो आम्ही बंगल्यावर. सो आम्ही ह्यांच्या बंगल्यावर आलो. हो मग काय हा काय नाही हरकत नाही. आपण कुठे आलो आहोत? लोऱ्यामध्ये. आणि कोणाकडे आलो आहोत? पपीताई. पपीताईकडे आलेलो आहोत. आणि हा केक माझ्या हातामध्ये आहे. पूर्ण हा नाव केक तरी बोल. 2 दिवस वाट बघतोय इथे पोहोचण्यासाठी. आणि माहिती आपण आले? इथे पोहोचलेलो आहोत. त्यांच्या घरी आलो. सर्व मंडळी आली. सर्वांचं इथे हार्दिक स्वागत आहे. या बाई. काय बोलता? सर्व समस्त ए धीरूबाई कुठे? धीरूबाई अय्या. सो हाय धीरूबाई. मुलगा बघून ठेवला की नाही तिच्यासाठी? अरे यार किती वेळ लावणार? इंजिनियर कोणतरी बोललेलंच ना मागे, आहे की नाही? हाय हाय हाय. लग्न झालं त्याचं. दोन आहे. कुठे? मुंबईला आहेत. आपण जाऊया, आम्ही तुला घेऊन जातो. झेंड्यावर अशोक चक्राचं खूर. महेश राणेंचं नाव घेते राण्यांची सूर. भाजी भाजी एक मिनिट तुम्ही या पहिले. भाजी भाजी तुम्ही नाव घ्या. अरे एक मिनिट बोला ना. हो, बोला, नवीन आहे तरी आहे माझ्या प्रीतीचं. ते नाचू. अरे दोघांनी घ्या. काय ना? हे बाबू घे. हे ड्राय करतात ना? हे ट्राय करतात. मस्त काजू ना. मुलीला बरं आहे. शाळेला सुट्टीला पाणी अच्छा, म्हणजे सोडले जाणार. आणि ते डिग्री दाखवते ते इंडिकेटर. मग ते 100 वर सोडायचं. 2 वेळ सोडायचं. वाफ सोडायचं. म्हणजे वाफवले आता उकडले जात नाही. ह्याच्यात पाणी नाही. 3 फक्त सोडले. आधी ती आई आहे तिथे. मग आधी 2 दिवस तुमच्याकडेच होती. बाय. मामाकडे आलेली. कर काम. हे तुमचे काजूच आहेत सगळे? नाही ती टरफल आहे. ती आता घेऊन जाणार. ती काय करायची? ती ऑइलवाले पण नेतात आणि भट्टीवाले पण नेतात. मिठाईवाला. आणि हे तुम्ही कसे घेता मग विकत? लोकांचे ऑर्डरचे येते. आमचे घेतो पण ते थोडे अजून लावले पण नाही. मग हे ऑर्डरचे म्हणजे कसं काय? फोडायला फक्त फोडून द्यायचे? 25 रुपये किलो हो हो. फोडायचं. माझी सासू देते ना, आमच्या इथे आहे ना. स्वतःचे काजू द्यायचे किलो. आई देणार ती लोक आणि यांना 25 रुपये देणार 1 किलोची. मग हे तुम्ही कसे करून देणार? भाजून देणार? हा हे सगळं रेडी करून पॅकिंग बिकिंग करून देणार. ते पाकिट दाखवलं. पाकिट दाखवलं. पॅकिंग करून देणार. पॅकिंग करून देणार.
मस्त आहे ना हे. पण हे त्यांच्या सीझन मध्येच असणार ना हे सीझन 2 महिन्यात. हे 7 नंबर आहे, हे गावठी आहे आणि ते त्याबद्दल ठेवले ते लहान आहे. क्वालिटी वाईज पण आहे. हा लहान मध्ये म्हणजे पॅकिंग करून देणार 25 रुपयामध्ये. दाखवा हे 600 पर्यंत 750 पर्यंत. हे कितीला 25 रुपयाला त्यांना देणार मग. हा लाडांकडे ना. ते हो लोऱ्यामध्ये गुरववाडी इथे आलेलो आहोत आणि हा काजूचा एक फॅक्टरी आहे. तिथे आपण आलेलो आहोत. आम्हाला बघायचं होतं काजू कसे सोडले जातात. अख्खे काजू बघा आपले या शाळेतल्या मुली आहेत. आज या 2 महिन्याच्या सुट्टीचा भरपूर फायदा करून घेत आहे. आज या तिथे हे काजू सोडण्यासाठी इथे त्यांच्यासाठी तो काही कारखान्यामध्ये मदत करत आहे. त्यांना मोबदला पण मिळतो. आणि एक बघा कसे काजू अख्खे काजू इथे काढले जात आहे. बघा हे अख्खे काजू आहेत. हे काढतायत त्या काजू अख्खे काजू काढलेले आहेत. ही एक मशीन आहे काजूची. त्याच्यामध्ये काजू बॉईल केले जातात, ते उगवले जातात. हे काजू आहेत ना बॉईल हे अख्खे केलेले. काजू आहेत जे आपण काढतो. कटिंग करायला येतात. हे कटिंग करायला कटिंग येतात. करून पॅकिंग करून 25 रुपये किलो मिळतं. एक छानसा कार आहे, छोटासा कारखाना आहे. मराठी माणसाचाच कारखाना आहे. त्या गुरववाडीमध्ये लोरे गाव नंबर 1 मध्ये आपण इथे आहोत. 2 ना लोरे 2 ना. लोरे 2 एक आहे. आणि हे फोंड्याचं जवळचं गाव आहे. वैभववाडी फोंडा रोडवरती सुंदर गाव. बाय निघाले अलिबागला. टाटा आदू. होय आदू बाय. रील स्टार. होय साहिल बाय. बाय बाय बाय. चला आम्ही आपला निरोप घेतो. लोरेमध्ये आज खूप मजा आली, धमाल आली. पिंकी ना हो पिंकी पप्पी. पिंकी पप्पी यांच्या घरी राहून मनमुराद आनंद घेतला. जांभळं खाल्ली, कैऱ्या खाल्ल्या, आंबे खाल्ले, नदीवर आंघोळ केली, सगळं खाल्लं, सगळं जिंकलं आणि खूप मजा आली. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन, आभार. अजून 4 दिवस राहिला धमाल आली असते. ठीक आहे रेंज नाही हो. बाय बाय. साईडला हो. सगळ्यांना टाटा करतो आम्ही सगळं. चला बाय. चला बाय.